नमस्कार. आज आपण मटणाचा खिमा बनवणार आहे. तर मटणाचा खिमा बनवण्यासाठी आधी मसाल्याची आपण तयारी करूया. मटणाच्या मसाल्यासाठी मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्याच्यानंतर बेडगी मिरच्या घेतल्या आहेत 5-6, एक कढीपत्त्याची कांडी घेतले, 1 वाटी कोथिंबीर, 5-6 तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या, एक मोठा आणि एक छोटा असे कांदे घेतलेले आहेत 2, आणि अर्धी वाटी नारळ आणि 2 इंच अद्रक. हा जो मी आता कच्चा मसाला घेतला होता तो मी सगळीकडे व्यवस्थित भाजून आता ठेवलाय वाटण करण्यासाठी. हा इकडे कांदा पण मी भाजून आता थंड करण्यासाठी ठेवला आहे. आता हा आपण थंड झाला की वाटून घेऊया. फोडणीसाठी मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतले आणि एक मोठा आणि एक छोटा असे 2 टमाटे घेतले आहेत. हा किमा मी स्वच्छ धुवून त्याला हळद आणि मीठ चोळून ठेवला आहे एक 15 मिनिटासाठी. आता मटणाच्या खिमासाठी फोडणी देण्यासाठी सुरुवातीला मटण असल्यामुळे ते लगेच शिजत नाही, म्हणून आपण आधी त्याला शिजवून घेऊया खिमाला. तर मी ही अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, आपलं खाण्याचं तेल. ते अर्ध ह्याच्यातलं आपण ह्याच्यामध्ये टाकूया. तेल गरम झालं, 3 कांदे कापून घेतलेत बारीक आणि हे 2 टमाटे कापून घेतलेले, त्यातलं अर्ध आपण सुद्धा फोडणीला टाकूया. आता ह्याला चांगला आधी परतून घेऊया. हे बघा, कांदा टमाट्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकूया, ती परतूया. कारण आपण ह्या खिमामध्ये थोडस हळद आणि मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खिमा टाकूया. व्यवस्थित परतून घेऊया. सुरुवातीला गॅस फास्ट ठेवूया. मी इथे 3 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तिथे उकळलंय. मी गॅसची फ्लेम बंद करते. आणि हे बघा, खिमा मी परतायला टाकला होता, त्याला कसं पाणी सुटलेलं आहे. जोपर्यंत ह्याचं पाणी सुटून जात नाही तोपर्यंत हे फास्ट गॅस आपण ठेवायचं आहे. पाणी ह्याचं सुकलं की मग हे थोडंसं गरम पाणी त्याच्यात टाकून आपण त्याला 4 शिट्या देणार आहोत बारीक गॅसवर. जे ह्या वाटीतलं जे ते थोडंसं पाव वाटी तेल उरलं होतं ते मी आता ह्याच्यात टाकलं आहे. आपण ह्याची फोडणी तयार करूया. तर आपण जो कांदा अर्धा घेतला होता, अर्धा त्याच्यामध्ये टाकला होता, तो हा अर्धा कांदा आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आपण हा मटणाच्या खिमासाठी जो मसाला तयार करणार आहोत, हे बघा, कांदा चांगला छान, कांदा आणि टमाटर मस्त शिजलेला आहे, पिंकिश कलर झालाय, कांदाही एकदम नरम झालाय, त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला. आता त्याला फोडणी देण्यासाठी आपण हे काही मसाले घेतलेले आहेत. हे अद्रक लसूण पेस्ट पाव चमचा, हा 1 छोटा चम्मच आगरी मसाला, हे घाटी मसाला 2 मोठे चमचे, हा सुहानी मटन मसाला थोडासा 1 छोटा चम्मच, गरम मसाला, हे काश्मीरी लाल मिरची पावडर ज्याने की थोडासा कलर येईल लालसर, हा एव्हरेस्टचा मटन मसाला, आणि हे स्वादानुसार मीठ. ह्याच्यामध्ये आधी अद्रक लसूण पेस्ट टाकूया, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. आता ह्याच्यामध्ये एक एक आपण मसाले टाकत चालूया. मसाला सुहाना 1 छोटा चम्मच चांगलं परतून घेऊया. आता हे फार घट्ट झालंय, त्याच्यामुळे आपण थोडंसं त्याला थोडं थोडं करून पाणी टाकूया, म्हणजे तो मसाला छान शिजला जाईल. मसाला वाटून घेतला होता, हे बघा, एकदम फाईन पेस्ट त्याची मी तयार केलेली आहे. आणि ह्याच मसाल्यामध्ये तो मसाला सुद्धा आपण टाकून घेऊया. आता ह्याला चांगला तेल सुटेपर्यंत आपण छानसं परतून घेऊया. हे बघा, ह्याच्यातलं सगळं पूर्ण पाणी सगळं सुकून गेलेलं आहे. ह्याला आता तेल सुटत आहे. आता जे आपण 3 ग्लास पाणी गरम केलं होतं ते आपण या कुकरमध्ये ओतूया. गॅसचा फ्लेम फास्ट करून एक उकळी आली की आपण त्याला कुकरचं झाकण बंद करूया. त्याला आता उकळी आली छान. आता आपण याचा कुकरचं झाकण बंद करू आणि त्याला स्लो गॅसवर 3 शिट्या देऊया. कुकरच्या 3 शिट्या झालेल्या आहेत. हे बघा,
मटण पण छान शिजलेलं आहे आणि त्याला थोडंसं तवंग पण आलेलं आहे. आता आपण हे इकडे आपण हा जो मसाला शिजायला ठेवला होता, हे बघा, ह्याला सुद्धा छानसा तवंग आलेला आहे. मसाला छान शिजलेला आहे. ह्या कुकर मधलं जे मटण किमा आहे आपण त्याच्यामध्ये ओतूया. जेव्हा मटण किमा जेव्हा कुकरमध्ये शिजवायला ठेवत होतो त्यावेळी त्याला थोडंसं आपण मीठ टाकलं होतं. आता आपल्याला ह्याच्यानुसार चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ह्याला छानशी एक उकळी आणून देऊया आपण. गॅस बारीक करून ह्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे त्याला छानसा तवंग येईल. तोपर्यंत हे बघा सुंदर झालेला आहे. छानशी उकळी आलेली आहे. मी गॅस बंद केला. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. कोथिंबीरने छानसं गार्निश करूया. मटण खिमा तयार आहे. खायला या.